आज माळी सेवा संघ इंदापूर तालुका यांच्या वतीने पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष संजय भैया सोनवणे यांनी जे एक 2 दिवस झालं आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि त्यांची एक प्रमुख मागणी आहे की इंदापूर तालुक्यातील 22 गावांसाठी जो 5 TMC पाण्याचा जो प्रश्न आहे तो शासन दरबारी मान्य झाला होता, परंतु काही राजकीय आक्षेपोटी तो निर्णय शासनाने पुन्हा रद्द केला। त्यासाठी संजय भैया सोनवणे या ठिकाणी आंदोलनास बसले आहेत। त्यासाठी आणि इतर अजून त्यांच्या बऱ्याच मागण्या आहेत, त्या मागण्यांना आम्ही माळी सेवा संघ इंदापूर तालुका यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत आणि इथून पुढेही संजय भैया आपले कोणत्याही स्वरूपाचे आंदोलन असू द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहोत अशी एक इंदापूर तालुका अध्यक्ष या नात्याने आपणास ग्वाही देतो। पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं उजनी धरण तरडगाव येथे गेटवरती जे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे, त्याचं कारण असं आहे की इंदापूर तालुक्यातील आमच्या शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी जे आदरणीय दत्तामामा भरणेंनी मंजूर केलं होतं, ते सोलापूर जिल्ह्यातील काही नेत्यांनी दबाव वापरून काही लोकांना पुढे घालून आंदोलन करून ते रद्द झालेलं आहे। त्याच्या निषेधार्थ मी आज गेले 2 दिवसापासून या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे। आमच्या मागण्या ज्या आहेत त्या रास्त आहेत, आमच्या हक्काचंच आम्ही सगळे या ठिकाणी मागण्यासाठी इथं बसलेलो आहे। लवकरात लवकर प्रशासनाने त्याची दखल घ्यावी आणि आमच्या इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय द्यावा। आणि आज या ठिकाणी माळी सेवा संघाच्या वतीनं आपण सर्वांनी या माझ्या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो।